फ्री फक्त 16,000 लिटर उदक दिलं म्हणतात. हो हे नंबर 1 उदकाक जाला ओनली बिकॉज आम्ही जे 2000 काम केलं त्या वॉटर सप्लाय जेन्ना जैका प्रोजेक्ट अप्रूव्ह करून ट्रिमेंडस वर्क हॅज बीन डन इन वॉटर सप्लाय इन गोवा. त्या खातीरूच 90% of the people of Goa is getting filtered tape water that is also billed. Lakshat Dora. This is the only state where we give filtered tape water to 90% and that too is billed. Very important है. आणि हे तुम्ही करू ना आम्ही केला. मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर, दिगंबर प्रताप सिंग रावजी राणे आणि सुदीन. दुसरी गजाल ते इतले विचारता की मदीं चर्चेन जालें मग मुख्यमंत्री PWD मिनिस्टर आशिल्लो ते सुद्दां ते म्हाकाच लावनात. म्हणजे तुम्ही की तुम्ही हे केला सरकार एक कंटिन्युअस प्रोसेस हांव हे केला तो म्हणटा आमी करूं ना म्हणटा अशें हांव म्हणना हांव तांणी काय करूं ना म्हणटा. हांव केलो कोणी मनोहर पर्रीकर, दिगंबर कामत, प्रताप सिंग रावजी राणे आणि तांच्या कडल्यान हांव. तांणी काय करना इवन जो जैका प्रोजेक्ट आशिल्लो तो चर्चेन जालें हांव भितर दवरलो ताणें करूंकूच ना. 2007 जी टेंडर जाल्ली ती सगळे वर्क ऑर्डर हांव PWD मिनिस्टर जाले बरोबर दिलो. शिरोडेचे जो मेजर प्लांट केला आमी 15 MLDचो तो आमी केला. हांवें वर्क ऑर्डर दिल्या लक्षात हाडा दाखयता आणि ताजे सर्टिफिकेट जे जाय आशिल्ले अवेलेबिलिटी ऑफ रॉ वॉटर म्हणून आसता जे आमकां वॉटर रिसोर्सांतल्यान सर्टिफिकेट मेळटा ते मेळ्ळे शिवाय आमकां खंयचेच जायना. ते मुख्यमंत्र्याक खबर आसा काय कितें काय म्हणून खबर ना म्हाका. इतलेंच न्हय आमी कितलेशेच काम केले जे पळय मायनिंग पिट्स आसा मोठे मोठे तुमचे मतदार हातून सत्तरी विभागांत सुर्ला विभागांत म्हणजे त्याच्या मतदारसंघात थंय आमी स्किमी केल्ल्यो. त्यो स्किमी तश्यो सोडयल्या. दुसरे पार्सेकराचो प्लांट केल्लो तोही तसो सोडयला. फक्त एकूच परवरेचो प्लांट हांवें टेंडर कसो तरी केलो. आमचो कळंगूट आणि सालिगांवा खातीर आमी गिरी प्लांट केला तोही खंय पायपलायन वॉटर रिसोर्साची आयली थंय पावली थंय. कितें अपग्रेडेशन प्लांट चांदे तोही प्लांट आमी केला तोही चालू आसा. ताणी करून ना काडा आणि पळया फायली ओगीच ताणी म्हणचे नाही आपल्यान केला. कंटिन्युअस प्रोसेस हे सगळ्याक खबर आसा. मागीर तो कसो उलयता म्हणजे कंटिन्युअस प्रोसेस जाल्यार ही इज टॉकिंग ऑन मी. आनी ताका हांवें सांगलां तूं तें कितें उलयता तें सारकें उलय. सारकें उलयल्या हांव ओगी रावता. तूं कित्याक कितें उलयता आमचें आनी आमी कशें उलयता कितें तूं दी न्हय लोकांक पयशे जे 2 लाख तुवें दिवपाचें ठरयल्या ते तुमची पयलीं दी न्हय लोकांक. आतां हे पळय हेचे सावड्डे मतदारसंघात धारबांदोडा पंचायतीत 89 सँक्शन लेटर दिल्या अजून पयशे आयले. आज सुद्दां जो ताणें वयल्यान पयशे दिले. धारबांदोडा पंचायत इज द फर्स्ट पंचायत इन गोवा हू हेल्प्ड दीस पीपल. फर्स्ट पंचायत ती. मागीर पुणे मोळे तांणी केला तांचे पळोवन आनी ह्यो ताणें त्या इनिशिएटीव्ह घेवन केल्या. तुम्हाला काय वाटतं की निवडणुकीच्या तोंडावरती मुख्यमंत्री तुम्ही केलेल्या कार्याचं हे घेतात का, क्रेडिट घेतात का? मी केलेल्या कार्याचं नव्हे. जसं त्यांनी म्हटलं की कंटिन्यू सरकार आहे कंटिन्युअस प्रोसेस. त्यांनी काहीच केलं नाही हे मला सांगायचा प्रयत्न करतो. तुमचा थेट आरोप आहे का? माझा थेट आरोप आहे की या सरकारातले मंत्री ह्या सरकारने 2017 नंतर आम्ही गेल्यानंतर 2018 नंतर कुठले प्रोजेक्ट गोव्यात आणले ते आम्हाला दाखवा. म्हणून ते फाउंडेशन कुठलेच आणले नाही म्हणून फाउंडेशन सोडून घालतात. इनकम्प्लीट प्रोजेक्ट जे आहे ते सुद्धा खुद्द साखळी मतदारसंघातला जो बस स्टँड आम्ही काढला होता तो त्यांनी पूर्ण केला नाही. ह्याच्यावरून तुम्ही बघा ना. तुम्ही दुसऱ्या गोष्टीच बघू नका. साखळी मतदारसंघातच जाऊया ना आपण. आम्ही साखळी मतदारसंघामध्ये गेलो आणि एकच प्रोजेक्ट मी तुम्हाला दाखवतो तो पूर्ण झाला का, तो झाला का नाही हा प्रश्न विचारा ना त्यांना आणि मग दुसऱ्यावरती बोला ना. नाहीतर मी केलेले प्रोजेक्ट कुठे कुठे आहे मी सांगू शकतो. पर्रीकर सरकार आणि सावंत सरकार या दोन सरकारामध्ये अभ्यासाचं काही हे आहे का? पर्रीकर सरकार जे काम करत होतं त्यांचं अभ्यासपूर्ण कार्य होतं आणि सावंत सरकार आहे त्यांचं अभ्यासपूर्ण कारण. सावंत सरकार जे आहे त्यात कुठला मंत्री चांगलं काम करतो हे मला जरा दाखवून द्या. तुम्ही दाखवून द्या म्हणजे मी सांगेन. सावंत एखादं काम करण्यासाठी प्रयत्न करतो पण त्याला कुणाचं साथ आहे. आज मंत्री काय करतात एकमेकात भांडतात की नाही हा माझा दुसरा प्रश्न आहे. आमदार मंत्र्यांशिवाय देतात की नाही
एक मंत्री पत्रकारांना शिवाय देतो की नाही, त्यांच्या कलिग्सना शिवाय देतो की नाही, कसं तो करू शकतो असं जेव्हा असतं तेव्हा मंत्रिपदामध्ये आपल्याच पक्षामधले जर आमदार एकामेकावर चढायला लागले तर काय करायचं मुख्यमंत्र्यांनी, आणि ते काम कसं काय करू शकतात, त्यांना बघणार का हे बघणार. दुसरं एक इन्सिडेंट पयर शिरोड्या सीएमाक क्वेश्चन केले म्हणून 7 जाणां अरेस्ट केले आजचे. आज काँग्रेसीन आझाद मैदानार प्रोटेस्ट केलो, थंय 40 जाणांक डिटेन केला. तुम्ही कशे रिएक्ट करता? एक म्हणजे मुख्यमंत्री हांव काय उलयना, पूण हे सरकार जे आसा ते डबल रोल खेळटा. फॉर एक्झाम्पल कॅबिनेट रुमांत म्हाका अर्वाच्य शिवीगाळ एका मंत्र्यान केल्ल्यो, आणि हे सगळे प्रेसाक आणि सगळ्यांक खबर आसा. कॅबिनेट जातुकी गेल्ल्यो, ताचो सुतोवाद कोणीच करूना. हांवें स्वता ऑन द फ्लोर ऑफ द हाऊस प्रश्न मुख्यमंत्र्याक विचारलो, मुख्यमंत्र्यान कांयच करूना आणि आपूण एक्शन घेना म्हणून सांगलें. आतां न्याय हो गाळी मारप, दादागिरी करप, ते भुरगे थंय कितें केले, पब्लीक फंक्शन म्हणून गेले. ते जर तुम्ही भारतीय जनता पक्षाचे म्हणून जर फंक्शन दवरिल्लें जाल्यार ते भुरगे थंय वचचे नाशिल्ले. तुम्ही फावंडेशन स्टोन थंय घालो मार्केट कॉम्प्लेक्साचो आणि फंक्शन केलां. त्या खातीर लोक थंय आयले न्ही. लोक आयले तुमचे पब्लीक फंक्शनां, लोक तुमचे मिटिंगूच येवना, आणि थंय तुमीच सांगता तांकां प्रश्न विचार म्हणून, आणि तुमीच काडटा आनी तांकां भितर उडयता. आणि ज्या मंत्र्यान खुद्द म्हाका कॅबिनेट रुमांत गाळी मारल्यो, आणि तेय बी कॅबिनेट जातकी, ताचेर तुम्ही काय करना. हे 2 प्रकारचे वेगळे वेगळे निर्णय एकूच सरकार घेता. हेच्या वयल्यान तूं पळय, हे निद्रिस्त अवस्थेन आशिल्लें सरकार, ह्या सरकाराक आवय बापूय कोण ना अशें म्हाका दिसता. आणि दॅट इज द कंप्लीट. म्हणजे ह्या सरकाराक आनी फुडें हांवें म्हटलें न्ही ते 13चे फाटल्या फावटी 13 जाल्ले, आतां येतले 1 डिजीट. राज्यात विरोधकांची मुस्कटदाबी होते का? डेफिनेटली. आज जर 40 जणांना जर परत अटक केली असेल तर नक्कीच मुस्कटदाबी झाली. कालच्या वाढदिवसाबद्दल तर एकत्रित झाले म्हणून जर त्यांनी 40 जणांना अटक केली, ते कशाला ते माहित नाही मला. तर कालचा एक वाढदिवस झाला, आज फोटो आहे, आणि असं कोण अध्यक्ष सुद्धा असं तोंड पुढं काढून, आज फोटो तसंच आहे. असं पुढं आपण दिसायला पाहिजे म्हणून अध्यक्ष सुद्धा एका पक्षाचा असं तोंड काढून सुद्धा आजच्या पेपरवरती बघितलं. आता मला सांगा, एवढी घाई गडबड करून जर तुम्ही एकत्रित येऊन तुम्ही ते करू शकता आणि दुसरा ते करू शकत नाही, हा कसला न्याय? त्याला न्याय म्हणतात का? जर तुम्ही ते करता तर दुसऱ्याला पण करायला द्या ना. तुम्ही दुसऱ्याला काही करायला देणार नाही आणि आपण सगळं करणार, हे कसं काय? तुम्ही जिल्हा पंचायत तशाच शिकला, तुमच्या सगळ्या मिटिंग चालू केल्या, आमच्यासारख्याला तुम्ही घरी बसवलं. कारण आता होणार नाही. आता आम्ही पण शिकलोय तुम्ही काय करणार ते. पण चूक ही एकदा असते, दुसऱ्यांदा असते, तिसरी चूक नसते. घरी जायचं. सत्तेचा दुरुपयोग होतो असं वाटतंय? डेफिनेटली सत्तेचा दुरुपयोग तर होतोच. प्रत्येक मंत्री जेव्हा आपसात भांडण करतात तेव्हा तो दुरुपयोगच ना. फोटो नाही, मिटिंगो भरपूर झाले. इट इज पार्टली ऑन द डेव्हलपमेंट, पार्टली पॉलिटिकल. कारण खूपशे भारतीय जनता पक्षांचे आमदार गेल्या, ते सध्या थंय रावपाच्या मनस्थितीत ना, हे सामकें शुअर. हांव आतांच काय उलयना. आमची 11 दिसांचो गणपती आमी अनंत चतुर्दशी म्हणटा, त्यानंतर खुबश्यो गोश्टी एक एक ओपन जातल्यो आणि त्यो तुमकां सगळ्यांक कळटल्यो. आणि त्या खातीर जे कोण म्हाका मेळ्ळ्या, पार्टली फॉर डेव्हलपमेंट, म्हजी थोडी कामां आशिल्लीं त्या खातीर मेळ्ळ्या. हांव सगळ्या मंत्र्यांक मेळ्ळा, सगळ्या आमदारांक मेळिल्लो आसा, आणि तुमकां थोड्याच दिसांनी नवें पिक्चर मुखार दिसतलें. सरकाराच्या कामकाजावर सगळेच नाराज आहे. मायकल लोबो कशाला? मायकल लोबो हा एक मंत्री, त्यांच्या मंत्र्यामध्ये भांडणं चालू आहे ना, ते कशासाठी नाराज आहे? ते त्यांनी जाताना काय सांगितलं होतं आमच्या मगो पक्षाच्या आमदारांनी आणि काँग्रेसच्या यातून जे तिथं गेले त्यांनी काय सांगितलं, आम्हाला डेव्हलपमेंट करण्यासाठी गेलं म्हणून. काय डेव्हलपमेंट झाला तुम्हीच बघा ना. तुम्ही काय डेव्हलपमेंट झाला तुम्हाला सांगा ना. एक नवीन प्रोजेक्ट तुम्ही आणू शकला नाही. तुम्ही फक्त फाउंडेशन सोडून घालता, प्रोजेक्ट चालूच होत नाही. आणि तुम्ही मी सांगितलं ना, बेलकी खांडोळा जे हॉस्पिटल 20 लाखाच्या 20 कोटीच्या खाली त्याचा एस्टिमेट आहे, तर 30 कोटी कसा काय होऊ शकतो तुम्ही सांगा? 25 बेडेड हॉस्पिटल एवढं कसं होऊ शकतं?
Anything else he said, Michael about anything? Michael Lobo is interested for giving good administration in near future. आणि काय आता ते बीजेपीत रावन करपाचें का आनी खंय वचपाचें काय चिंतपाचें. सीएम जावपाक सोदता अशें म्हणटा तुमी? म्हाका दिसना त्या लेवलार तो ट्राय करता अशें म्हाका दिसना. मुख्यमंत्री जर जातलो पयलीं म्हणजे 21 लाख त्याच्या आसपास जाय त्या पक्षा कडेन. ह्या परिस्थितीत जें कितें चल्लां जर मतदारांनी ठरयलें जाल्यार तें जावचें. He have shown any interest to join the BJP. See, I have told you very clearly on this. Wait for up to Anant Chaturdashi, which is very important for our community. आणि त्यानंतरच काही बरी डिसिजनां जी गोंयच्या भल्या खातीर जातली त्याबद्दल तुम्हाला मायकल लोक मगो पक्षात आले तर आणखी चांगलं काम करू शकतात असं वाटतंय का? मगो पक्ष हा आजपर्यंत चांगलं काम करण्यासाठी 17 वर्ष मगो पक्षानं जे राज्य केलं ते राज्य आजपर्यंत कुणीही केलं नाही. त्यांचं स्वागत आहे. मी सांगितलं ना मगो पक्ष आजपर्यंत चांगलं काम करतो. जो माणूस मगो पक्षामध्ये येतो त्याचं मी स्वागत करणार, पण त्याचप्रमाणे उड्या मारणाऱ्यांना जवळ करणार नाही. मायकल लोबो आपल्या मिसेसना निवडणुकीत उतरवायला बघतं. मगो पक्ष 2 तिकडे देणार का? तिथं कोण किती जण आहेत? आम्ही 2 देतोच ना. मी स्वतः आहे आणि माझा भाऊ आहे म्हणजे आम्ही 2 देतो. त्यांना कशात नाही म्हणतो. जो चांगलं काम करतो त्याला आम्ही पक्षात देणार एवढंच सांगेन. जो चांगला आणि ते माझ्यावरती नाही. ही जी कमिटी आहे मी मेंबर ऑफ द कमिटी नाही आहे. एक्झिक्युटिव्ह कमिटी हे आहे आणि माझा भाऊ अध्यक्ष आहे. एक्झिक्युटिव्ह कमिटी आमची 16 जणांची आहे. ते इथं बसून ह्याच टेबलवरती बसून सर युतीबाबत काय निर्णय आहे का? युती संदर्भात काय विचार केलाय का? नाही अजूनपर्यंत युती तुम्ही मी सांगितलं 11 अनंत चतुर्दशी होऊ दे त्यानंतर आपण याच्यावर बोलतो. सर तुम्ही म्हणले की थोडे आमचे हॅपी नाही म्हणून मायकल बी हॅपी नाही बीजेपीचे. बीजेपीत सध्या बीजेपीत आशिल्ले मनीसच हॅपी ना. मायकलचेच कित्याक घेता तूं? कितें तांचे कोर टिमींतले लोकूच हॅपी ना ते काम करता ते. हांव सांगता कोणी कडेन उलयल्या ते. दुसरी गजाल सांगता जे मनीस तांचे सामके म्हणजे कोर बीजेपी म्हणून ते कार्यकर्ते आशिल्ले पळय ते आज कुशीक पडल्या. कित्याक कुशीक पडले? कारण म्हाका उडे मारपी लोक चड जाले तांचे बरोबर. राजकीय त्या बरोबर जे पळय खरे मनापासून कार्यकर्तो म्हणून काम करतालो पळय ते आज जो 400 आणि 500 मतांनी सांताक्रूज मतदारसंघात आमचो उमेदवार पडलो त्याची परिस्थिती कितें आसा? तालिगांवच्या उमेदवाराची फाटली परिस्थिती कितें आसा? पणजेच्या उमेदवाराची त्यांची परिस्थिती कितें आसा? त्यानंतर केपेच्या उमेदवाराची त्यांची परिस्थिती कितें आसा? काणकोणच्या उमेदवाराक तिकीट मेळटली की ना हेच खबर ना. तांचो तो उपसभापती आसतना अशे कितलेशेच जाण आसा की तांकां फक्त बरेपणान तांणी दवरिल्ले आसा. म्हाका एक प्रश्न विचारतात. तुम्ही म्हणले आफ्टर 11 days गणेश अनंत चतुर्थी अजून चतुर्दश आमचे 11वे दीस आणि पितृपक्ष करणार पितृपक्ष त्याच्यानंतर पितृपक्ष आम्ही काय करत नाही तुमका खबरच आसा. अमावास्या परत एकदा तुमकां सगळ्यांक चवथीच्यो उन्नतीक परबी देवा कडेन इतलेंच मागता हांव की आमकां उदंत आयुश्य आरोग्य दिवचें, त्याच प्रमाणे शक्ती दिवचे आनी बरे विचार हे गोंय साकारपा खातीर सगळ्यांक दिवचे.